करता है आमचे पुलिस थकले जरूर आहेत पण हिम्मत नाही आली आधी त्या सिमतेनी बंदोबस्त असो मोर्चे असो सणवार असो की उत्सव असो दिवस रात्र त्यांनी त्यांनी काम करत असतात रस्त्यावर असतात आज सुद्धा आपल्याला माहिती आहे की आज 31 डिसेंबर सर्वजण 31 डिसेंबर जल्लोषामध्ये साजरा करतात पण अशा या परिस्थितीमध्ये सुद्धा आज आमचे पोलीस बंदोबस्तासाठी आणि संपूर्ण कायदा सुव्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे यासाठी आज सुद्धा इथे काम करत आहेत आणि म्हणून कुटुंब प्रमुख म्हणून मी आज या ठिकाणी पोलीस कमिशनरच्या ऑफिसमध्ये ठेवलो आहे जेणेकरून जे आमचे कंट्रोल रूम आहे त्या कंट्रोल रूम मध्ये जे आमचे काम करणारे जे सहकारी आहेत त्यांच्याबरोबर 31 डिसेंबरचा नवीन वर्ष साजरा करू पाहतो त्यानिमित्तानं साजरा करण्याची इच्छा आहे आणि म्हणून या ठिकाणी आज इथे आलो आहे त्यांच्याबरोबर मला अतिशय आनंद आहे की आज 31 डिसेंबरमध्ये त्यांच्याबरोबर येऊन एक आपला कुटुंब प्रमुख आपल्याबरोबर नवीन वर्ष साजरा करतो याचा आनंद नक्कीच त्यांना मला तर आहे पण त्यांना सुद्धा असणार आणि म्हणून इथे आल्याचं मला अतिशय त्याचा आनंद आहे आणि या 10-11 महिन्याच्या काळात सुद्धा या कोरोनाच्या पिरियडमध्ये मी जरा जास्तीत जास्त जिल्ह्यामध्ये जवळजवळ 32 जिल्ह्यामध्ये मी जाऊन दौरा केला त्यांच्यासोबत राहिलो त्यांचा हिंमत वाढवण्याचा प्रयत्न केला आणि पुढचं जे वर्ष आहे आम्ही सर्व आशावादी आहोत आणि नक्कीच पुढचं वर्ष सुद्धा आपल्या सर्वांसाठी कोरोनाच्या दृष्टीने खास करून कोरोनाचं पुढचं वर्ष आपण कोरोनानं मुक्त होऊ या पद्धतीनं आपल्याला सर्वांना काम करायचं आहे लोकांचं सुद्धा अतिशय चांगलं सहकार्य या संपूर्ण वर्षभरामध्ये लाभलं आणि पुढील काळात सुद्धा लोकांच्या सहकार्याने महाराष्ट्र हा कोरोना मुक्त होईल अशा प्रकारची आशा त्यांनी व्यक्त करतो आपल्या सर्वांना येत्या येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.